Acunha, tá? नमस्कार मित्रांनो, आज 1 जुलै 2024, तर आज कृषी दिन म्हणून आजचा दिवस साजरा केला जातो. तर आज त्या कृषी दिनानिमित्त आज पंचायत समिती सांगोला येथे पंचायत समितीचा कृषी स्टाफ आणि तालुका कृषी अधिकारी तालुका कृषी पूर्ण डिपार्टमेंट यांच्यातर्फे आज इथं वृक्षारोपणचा कार्यक्रम होतोय. तर ते करत असताना झाड वेगवेगळ्या पद्धतीने न लावता CRA पद्धतीने इथं लावण्याचं काम इथे चालू आहे. तर त्याबद्दल आज आपल्याला तालुक्याचे तालुका कृषी अधिकारी शिवाजीराव शिंदे साहेब आपल्याला गायडन्स करतील. नमस्कार. आपण CRA तंत्रज्ञानाच्या माध्यमातून हे वृक्षारोपण आपण करणार आहोत. CRA तंत्रज्ञान म्हणजे क्लायमेट रिझिलन्स ॲग्रिकल्चर, म्हणजे वातावरण अनुकूल शेती. यामध्ये आपण साधारणतः कोणतेही झाड लावताना 2 बाय 2 फूट रुंदीचा, 2 फूट लांबीचा आणि 2 फूट खोलीचा खड्डा काढणार आहोत. आणि त्याच्यामध्ये 4 पाईप, ओके, 4 पाईप आपल्याला 3 ते 4 इंच जाडीचे 4 पाईप घ्यायचे. ते पाईप साधारणतः 3 फुटापर्यंत, म्हणजे 2 फुटाचा खड्डा असेल तर वर 1 फूट रिकामा राहील अशा पद्धतीनं 3 फुटापर्यंत आपण पाईप घेणार. हे पाईप त्या खड्ड्यामध्ये चारही कोपऱ्याला 4 पाईप आपण पडणार नाहीत या पद्धतीनं उभा करायची. आणि या पाईपमध्ये खर्चा 1/2 फुटाचा भाग आपण मग कंपोस्ट खत, शेणखत किंवा गांडूळ खत मिक्स करून 1/2 फुटापर्यंत तो पाईप भरायचा. आणि त्यानंतर वरचा राहिलेला 1/2-1.5 फुटाचा भाग हा वाळूने भरायचा. आणि त्यापूर्वी आपल्याला या खड्ड्यामध्ये 2 फुटाचा खड्डा असेल तर 1/2 फुटापर्यंत मातीनं खड्डा भरून घ्यायचा. आणि त्या 1/2 फुटावरती रोपाची लागवड करायची. आणि म्हणजे रोप बरोबर जमीन लेवलपर्यंत राहिलेलं पुन्हा 1/2 फूट भरून घ्यायचं. आणि त्यानंतर मग त्या पाईपमध्ये 1/2 फूट शेणखत कंपोस्ट किंवा गांडूळ खत आणि 1/2 फूट वाळू. आणि नंतर मग हे पाईप हळूच या बोरच्या साह्यानं हळूच वरती काढायचं. म्हणजे तो एक 2 फुटाचा वाळूचा कॉलम तयार, 4 कॉलम तयार होतो. म्हणजे जेवढं काही आपण पाणी देऊ तर ते बरोबर मुळाशी जाईल. एरिएशन म्हणजे हवा देखील मुळापर्यंत खेळते राहील. आणि जे काही अन्नद्रव्य आहे ते पण मुळापर्यंत पोचण्यास मदत होईल. हे अशा पद्धतीने क्लायमेट रेझिलन्स ॲग्रिकल्चर तंत्रज्ञान आहे. जे आपण फॉरेस्ट स्पेसिसमधले झाडं असतील किंवा फळझाडांची लागवड करताना, तर या पद्धतीनं आपण सर्व शेतकरी बांधवांनी किंवा जिथं वृक्षारोपण केलं जाते त्या ठिकाणी या पद्धतीनं लागवड करावी असं आवाहन मी तालुका प्रशासनाच्या वतीनं तालुक्यातील नागरिकांना आणि शेतकरी बांधवांना करतो.
ट्रिपर बरोबर त्या फोनवरतीच येतील या पद्धतीनं ऍडजस्ट करायचं.
सगळ्या असेच लागू.